नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण लसणाची ग्रेव्ही चटणी बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। ही 3 गड्डी लसूण आहे बघा, असा फोडून घेतलेला आहे। असं दाबायचं आणि फोडायचं, नाहीतर टेचायचं। ह्याला जरा कुटून घेतलं की असं मोठा मोठा चुरा करू नका, फक्त त्याचं तोंड उघडलं पाहिजे, ह्याच्यामध्ये पूर्ण अर्क उतरला पाहिजे। मग तुम्ही चटणी तर खाऊन बघा, एकदा एक नंबर चटणी होईल। 3 मिरच्या एकदम पातळ बारीक कापलेल्या आहेत बघा, तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या, कमी जास्त। 1.5 इंच आलं खिसून घेतलेलं आहे। छोटा अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे। 2 चिमूट हिंग घेतलेला आहे। थोडीशी हळद घेतली, अर्धा चमच्याला बी कमी हळद आहे। तिखटवाली मिरची पावडर 1 चमचा आहे आणि काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा घेतलेली आहे। चवीपुरतं मीठ आहे। आपल्याला कढीपत्ता लागणार आहे, अर्धा लिंबू आहे आणि गूळ घेतलाय आणि तेल लागणार आहे। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। जर ही 15 ते 20 दिवस जर टिकवायची असेल ना, तर थोडंसं तेल जास्त टाकायचं, नाही तर 1 चमचा तेल टाका। मी 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे आणि 1 चमचा विनेगर टाका। तर आता ह्याच्यामध्ये आपण 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे। तेल चांगलं कडकडीत गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे चांगलं। तर हे बघा, हे कढीपत्ता मी धुवून स्वच्छ पुसून घेतलेला आहे। गॅस एकदम बारीक केलेला आहे। त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया। मोहरी टाकायची, चांगली मोहरी तडतडून देऊया आपण। मोहरी बघा चांगली तडतड केलेली आहे। ह्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा आणि लसूणच चांगला भाजून घ्यायचा। जर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करत जा आणि कमेंट करत जा। तर आपण आता लसणाचा कलर चेंज होस्तवर लसूण भाजून घेऊया। बघा, लसणाचा कलर चांगला चेंज झालेला आहे, तरी पण ह्याच्यामध्ये तसंच आपण मिरची टाकून घ्यायची, म्हणजे ह्याच्याबरोबर पण लसूण अजून चांगला भाजला जातो। आणि हे आलं किसून घेतलेलं आहे बघा, असं किसून घ्यायचं, म्हणजे त्याचे खाताना आपल्याला दाणे दाणे असे लागतात, इतके छान लागते। परतून घेऊया त्याला, 1 मिनिटभर परतायचे आहे बघा। मिनिटभर परतून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये बघा 2 चिमूट हिंग घेतलेला आहे। हिंग टाकून घेऊया, एकसारखं हलवत राहायचं। बघा, असं लसणाचा असा कलर चेंज झाला पाहिजे, कारण फोडला ना म्हणजे आतपर्यंत तो चांगला भाजला जातो आणि त्याचा पूर्णपणे अर्क उतरतो। मग हा खायला एकदम छान लागतो। कारण की जेवताना तुम्ही जर ह्याच्याबरोबर खाला, भाकरीवर खा, चपातीवर खा, इतकं चवदार आणि वरण भातावर खा, एकदम टेस्टी लागेल। तर आपण आता ह्याच्यामध्ये लगेच हळद टाकून घेऊया। आता स्लो गॅसवर हे सगळं मी केलेलं आहे। तर आता आपण ना मिरची कालवून घ्यायची आहे बघा। वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ही मिरची पावडर आपण कालवून घेऊया। थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायची। ही काश्मीरी मिरची पावडर आहे आणि तिखटवाली मिरची पावडर आहे, तुम्ही कोणती पण टाका, तर तिखटवाली पाहिजे, म्हणजे चव छान येते। आणि हे थोडंसं पाणी टाकून आपण हे चांगलं कालवून घ्यायचं आहे बघा। मिक्स करून घेतलेलं आहे पाणी टाकून। बघा, आता लसूण एकदम कुरकुरीत झालेला आहे, असा कुरकुरीत झाला पाहिजे, तर मग हे खायला पण छान लागतो। आणि थोडंसं जरी खाल्लं तरी ना भाकरी एकदम पोटभर जेवण जाईल। तर आता हे आपण ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकून घेतलेली आहे। आता ह्याच्यात लगेचच मीठ टाकून घ्यायचं, आपण मीठ टाकलेलं नव्हतं, चवीनुसार मीठ टाका। त्यात थोडं अजून थोडंसं त्या वाटीत जे आपण कालवलं होतं ना, त्यातलं पाणी ह्यात मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा, एकदम स्लो गॅसवर हे सगळं मी केलेलं आहे बघा। आता हे आपण थोडंसं हलवत राहूया, म्हणजे गूळ पूर्ण आपला वितळून जाईल। गूळ पूर्ण बघा वितळून गेलेला आहे। जे आपण पाणी टाकलं होतं ना, ते पहिला अर्ध्या वाटी पाण्यामध्ये आपण कालवून घेतलं होतं मिरची पावडर। त्याच्यानंतर थोडेसे अर्ध्या वाटीला बी थोडीशी कमी, म्हणजे 1 वाटी पाणी लागलेलं आहे बघा। आत्ताच एवढं घट्ट झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण लिंबू पिळून घ्यायचे, तर मी अर्धा लिंबू घेतलेला आहे। अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आणि हे बारीक स्लो गॅस आहे, एकदम स्लो गॅसवरच हे चांगलं परतून घ्यायचं। आता हे आपण लिंबू टाकल्यानंतर 1 मिनिटभर याला परतून द्यायचे। लिंबू पिळल्यानंतर बघा मी 1 मिनिटभर परतून घेतलेलं आहे। ते इतकं घट्ट झालेलं आहे, एकदम ही चवदार टेस्टी। तुम्ही वरण भाताबरोबर खा, भाकरीवर खा, कशाबरोबर खा, ते छान अशी लागेल। जर ही
लसणाची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.